नमस्कार. जान्हवी स्पेशल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे ती म्हणजे शिळ्या भाकरीपासून आपण तुकडे कसे बनवायचे ते आज मी दाखवणार आहे. इथे पहा, मी रात्रीच्या 2 भाकऱ्या घेतलेल्या आहेत, शिळ्या आहेत त्या. आता ह्याचे मी हाताने असे बारीक तुकडे करून घेतलेत. जेवढे जमतील तेवढे बारीक करायचे आहेत आपल्याला. आणि ते झालं की मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जवळजवळ फक्त 3 सेकंद असं फिरवून घ्यायचं आहे, तेव्हा एवढं बारीक छान होतं ते. अशा पद्धतीने बारीक करायचं, जास्त नाही फिरवायचे. आता हे एका मी भांड्यामध्ये काढून घेतलेत सगळे. आणि ते जरा नरम पडावेत. शिळी भाकरी ही कडक असते, म्हणून जरा नरम पडावेत म्हणून अर्धी वाटी पाणी ओतून असं हाताने अंदाज घेत घेत ते पूर्ण ओलसर करून घेणार आहे मी. आणि असं छान असं ओलसर झालं की मग ह्याच्यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं हे मी असेच झाकून ठेवणार आहे. आता एका पॅनमध्ये मी साधारण 4 चमचे तेल ओतून ते गरम करत ठेवले. त्यामध्ये आता मी जवळजवळ 1.5 चमचा असं जिरा ॲड करणार आहे. नंतर 1 चमचा अशी मोहरी ॲड करणार आहे. आणि ती छान अशी फुलली तेलामध्ये की मग ह्यामध्ये 4 मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेत, हे बघा हे, ते आता मी त्यामध्ये ॲड करणार आहे. आणि हे आपल्याला साधारण 3 ते 4 मिनटं बारीक फ्लेमवरती गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत आपल्याला परतत राहायचे. हे बघा 3 मिनटं झालेत, असा कलर आला त्याचा. त्यामध्ये आता मी 1 चमचा हळद ॲड करते, 1 चमचा लाल तिखट, आणि हा घरचा मसाला आहे तोही मी 2 चमचे ॲड करते. आणि आता सगळं आपण छान परतून घेऊया. एकजीव होईस्तोपर्यंत आपल्याला हे असं तेलात साधारण परतत राहायचे. हे बघा आता हे छान परतून झाले. अशा वेळी मग आपल्याला ते तुकडे केले जे आपण भिजत ठेवलेले ते आपण त्यामध्ये ॲड करायचे. आणि ह्याच्यामध्ये आत्ताच आपल्याला मीठही ॲड करायचं. इथे मी जवळजवळ अर्धा चमचा मीठ वापरलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा. भाकरीमध्ये मीठ आपण टाकत नाही त्यामुळे इथे जरा मीठ जास्त लागेल. आणि तेही असंच मी छान असं परतून घेऊन एकजीव करून घेतलं आहे. आणि असं झालं की ह्याला एकदा छान बारीक गॅस करून आपल्याला एक वाफ द्यायची. आता मी जवळजवळ 2 मिनटं अशीच वाफ देणार आहे ह्याला. आता 2 मिनटं झालेत, हे बघा ह्याला छान अशी वाफ झाली तयार. तुम्ही बघू शकता. कोथिंबीर टाकून मग आपल्याला ती सर्व करायची. जर ही तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ह्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.